नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनेलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आमच्या ट्रिपचा 6वा दिवस आहे. काल रात्री आम्ही पहाटे 3 वाजता अमृतसरला हॉटेल पर्लिन मध्ये पोहोचलो. सकाळचा नाश्ता आरामात करून आम्ही आजच्या पहिल्या ठिकाणाकडे निघालो. थंबनेल पाहून तुमच्या लक्षात आलेच असेल की आम्ही आज अमृतसरमध्ये जालियनवाला बाग स्मारकाला भेट देणार आहोत. स्मारकाकडे जाताना आम्ही रस्त्यात काय पाहिले ते तुम्हाला या व्लॉग मध्ये दाखवेन. तसेच ही घटना का घडली याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सोप्या सगळ्या भाषेत सांगितली. आम्ही आमचा प्रवास हेरिटेज स्ट्रीट वरून सुरू केला. रस्ता फार स्वच्छ आणि नीटनेटका आहे. रस्त्यावर कुठेही एकही कचऱ्याचा तुकडा सुद्धा दिसणार नाही. चालत चालत आम्ही डॉक्टर आंबेडकर चौकात आलो. सुरेख आणि भव्य असा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा चौकात बसवण्यात आला आहे. तिथून पुढे आम्ही चालत चालत महाराजा रणजित सिंग यांच्या पुतळ्याजवळ आलो. हा पुतळा देखील मस्त असा कोरीव कामाने सजवलेला आहे. रस्त्यावर खूप गर्दी आहे. लहान मुलांना सोबत घेऊन जाताना त्यांचा हात सोडू नका. तसेच तुम्हाला येथे गर्दीत पॉकेट मारांपासून सावध राहा असे वारंवार खूप सारे लोक सांगतील. त्यामुळे आपल्या मोबाईल, पर्स आणि मौल्यवान वस्तूंची नीट काळजी घ्या. आजूबाजूला खूप सारे दुकाने आणि खाण्याचे स्टॉल्स आहेत. तुम्ही येथे लोकल फूड टेस्ट करू शकता. रस्ता मस्त पाम ट्रीने सजलेला आहे आणि येणाऱ्या जाणाऱ्या लोकांसाठी बसण्यासाठी रस्त्याच्या मध्ये बाकड्यांची व्यवस्था केली आहे. थोडे पुढे आल्यावर जालियनवाला बागेच्या डाव्या हाताला हुतात्मा उधम सिंग यांचा पुतळा आहे आणि समोरच या हत्याकांडामध्ये जे लोक शहीद झाले त्यांच्या स्मरणार्थ एक पांढरा स्मारक उभा आहे. या बागेच्या उजव्या हातालाच गोल्डन मंदिर आहे. त्यामुळे हा रस्ता नेहमी खूप गर्दीने भरलेला असतो. हुतात्मा उधम सिंग यांच्याबद्दल मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये माहिती सांगितली आहे. जालियनवाला हत्याकांड
का घडला आणि त्याच्या मागचे कारण काय होते याचा विस्तार व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. भारताच्या स्वातंत्र्यानंतर वैशाखीच्या दिवशी जालियनवाला बाग येथे हजारो निष्पाप लोक मारले गेले. यालाच जालियनवाला बाग हत्याकांड म्हणतात. स्मारकामध्ये एंट्री केल्याबरोबरच तुम्हाला उजव्या आणि डाव्या हाताला भिंतीवर महिला, पुरुष आणि लहान मुलांचे कोरीव चित्र दिसतील. हे सर्वजण बैसाखी या सणाच्या निमित्ताने जालियनवाला बाग या ठिकाणी आले होते याचे प्रतीक आहे. जालियनवाला बाग हत्याकांड ही भारताच्या इतिहासाशी संबंधित एक दुर्दैवी घटना आहे जी 1919 मध्ये घडली होती. या हत्याकांडाचा जगभरातून निषेध करण्यात आला. आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी सुरू असलेल्या आंदोलनांना रोखण्यासाठी हे हत्याकांड घडवण्यात आले होते. पण या हत्याकांडानंतर आपल्या देशातील क्रांतिकारक कमी होण्याऐवजी अधिक बलवान झाले होते. शेवटी 1919 साली असे काय घडले ज्यात जालियनवाला बागेत उपस्थित निरपराध लोकांचा बळी गेला. या हत्याकांडाचा मुख्य आरोपी कोण होता आणि त्याला काय शिक्षा झाली, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्लॉग मध्ये देण्यात आली आहेत. जालियनवाला बाग घटनेपूर्वी रौलट कायद्याला विरोध झाला. 1919 मध्ये ब्रिटिश सरकारने आपल्या देशात अनेक प्रकारचे कायदे लागू केले होते आणि या कायद्यांना आपल्या देशाच्या प्रत्येक भागात विरोध होत होता. 6 फेब्रुवारी 1919 रोजी ब्रिटिश सरकारने इम्पेरियल लेजिस्लेटिव्ह काउन्सिलमध्ये रोलेट नावाचे विधेयक आणले आणि हे विधेयक मार्च महिन्यात मंजूर केले. त्यानंतर हे विधेयक कायदा बनले. या कायद्यानुसार भारताचे ब्रिटिश सरकार कोणत्याही व्यक्तीला देशद्रोहाच्या संशयावरून अटक करू शकते आणि त्या व्यक्तीला कोणत्याही ज्युरीसमोर हजर न करता तुरुंगात टाकू शकते. याशिवाय पोलीस कोणत्याही व्यक्तीला कोणताही तपास न करता 2 वर्षे कोठडीत ठेवू शकतात. या कायद्याने ब्रिटिश सरकारला भारतात होत असलेल्या राजकीय घडामोडींना दडपण्याचा अधिकार दिला. या कायद्याच्या मदतीने भारतातील ब्रिटिश सरकार भारतीय क्रांतिकारकांवर नियंत्रण ठेवू इच्छित होते आणि आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी चालू असलेल्या चळवळी पूर्णपणे संपुष्टात आणू इच्छित होते. या कायद्याला महात्मा गांधींसह अनेक नेत्यांनी विरोध केला होता. गांधीजींनी या कायद्याविरुद्ध संपूर्ण देशात सत्याग्रह आंदोलन सुरू केले. सन 1919 मध्ये सुरू झालेली सत्याग्रह चळवळ संपूर्ण देशात ब्रिटिश राजवटीविरुद्ध मोठ्या यशाने चालू होती आणि प्रत्येक भारतीय या चळवळीत सहभागी झाला होता. भारतातील अमृतसर शहरातील 6 एप्रिल 1919 रोजी या आंदोलनाअंतर्गत संप पुकारण्यात आला आणि रॉलेट कायद्याला विरोध करण्यात आला. पण हळूहळू या अहिंसक आंदोलनाने हिंसक आंदोलनाचे रूप धारण केले. 9 एप्रिल 1919 रोजी सरकारने पंजाबमधील 2 नेत्यांना अटक केली. डॉक्टर सैफुद्दीन कच्छू आणि डॉक्टर सत्यपाल अशी या नेत्यांची नावे होती. या 2 नेत्यांना अटक केल्यानंतर ब्रिटिश पोलिसांनी त्यांना अमृतसरहून धर्मशाळेत हलवले, जिथे त्यांना नजरकैदेत ठेवण्यात आले होते. अमृतसरचे हे दोन्ही नेते अमृतसरच्या लोकांमध्ये खूप लोकप्रिय होते आणि त्यांच्या नेत्याच्या अटकेमुळे व्यथित झाल्यामुळे 10 एप्रिल 1919 रोजी त्यांची सुटका व्हावी या हेतूने येथील लोक उपायुक्त मिल्स इर्विंग यांना भेटू इच्छित होते. मात्र उपसमितीने या लोकांना भेटण्यास नकार दिला. त्यानंतर या संतप्त लोकांनी रेल्वे स्टेशन, तार विभाग आणि सरकारी कार्यालयांना आग लावली. तार विभागाला आग लागल्याने सरकारी कामाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते, कारण त्या माध्यमातून अधिकाऱ्यांमध्ये त्यावेळी संवाद साधता येत होता. या हिंसाचारामुळे 3 ब्रिटिशही मारले गेले. या हत्यांमुळे सरकार प्रचंड संतापले होते. अमृतसरच्या
बिघडलेल्या परिस्थितीवर मात करण्यासाठी भारतीय ब्रिटिश सरकारने या राज्याची जबाबदारी डेप्युटी कमिशनर फिल्स इर्विंग यांच्याकडून ब्रिगेडियर जनरल डायर यांच्याकडे सोपवली आणि डायर यांनी 11 एप्रिल 1919 रोजी अमृतसरची परिस्थिती सुधारण्याचे काम सुरू केले. पंजाब राज्यातील परिस्थिती पाहता ब्रिटिश सरकारने या राज्यातील अनेक शहरांमध्ये मार्शल लॉ लागू केला होता. या कायद्यानुसार नागरिकांच्या स्वातंत्र्यावर आणि सार्वजनिक मेळावे आयोजित करण्यावर बंदी होती. मार्शल लॉ अंतर्गत जिथे जिथे 3 पेक्षा जास्त लोक एकत्र आले तिथे त्यांना पकडून तुरुंगात टाकले जात होते. वास्तविक या कायद्याद्वारे ब्रिटिश सरकारला क्रांतिकारकांच्या सभांवर बंदी घालायची होती, जेणेकरून क्रांतिकारक त्यांच्या विरुद्ध काही करू शकत नाहीत. बारा एप्रिल 1919 रोजी सरकारने अमृतसरमधील अन्य 2 नेत्यांनाही अटक केली होती. चौधरी बुगामल आणि महाशा रतनचंद अशी या नेत्यांची नावे होती. या नेत्यांच्या अटकेनंतर अमृतसरमधील लोकांचा संताप आणखी वाढला होता. त्यामुळे या शहराची परिस्थिती आणखी बिकट होण्याची शक्यता होती. परिस्थिती हाताळण्यासाठी ब्रिटिश पोलिसांनी या शहरात अधिक कडक बंदोबस्त ठेवला होता. 13 एप्रिल 1919 रोजी अमृतसरमधील जालियनवाला बाग येथे मोठ्या संख्येने लोक जमले होते. या दिवशी या शहरात संचारबंदी लागू करण्यात आली होती, पण या दिवशी बैसाखीचा सण होता. त्यामुळे मोठ्या संख्येने लोक हरिमंदिर साहिब म्हणजेच सुवर्ण मंदिरात आले. जालियनवाला बाग सुवर्ण मंदिराजवळच होता, त्यामुळे या बागेला भेट देण्यासाठी अनेक जण गेले आणि अशा प्रकारे 13 एप्रिल रोजी या बागेत सुमारे 20,000 लोक उपस्थित होते. त्यातील काही जण आपल्या नेत्यांच्या अटकेच्या मुद्द्यावर शांततापूर्ण सभा घेण्यासाठी जमले होते. त्याचवेळी काही लोक आपल्या कुटुंबासह येथे भेट देण्यासाठी आले होते. या दिवशी 12:40 सुमारास जनरल डायर यांना जालियनवाला बाग येथे होणाऱ्या सभेची माहिती देण्यात आली. ही माहिती मिळताच डायर 4 वाजण्याच्या सुमारास आपल्या कार्यालयातून सुमारे 150 सैनिकांसह या बागेकडे रवाना झाला. ही सभा दंगली पसरवण्याच्या उद्देशाने आयोजित केली जात असल्याचे डायरला वाटले. त्यामुळेच या बागेत पोहोचल्यानंतर त्याने लोकांना कोणताही इशारा न देता आपल्या सैनिकांना गोळीबार करण्याचे आदेश दिले. ह्या जवानांनी सुमारे 10 मिनिटे गोळ्या झाडल्या. त्याचवेळी गोळ्या टाळण्यासाठी लोकांची धावपळ सुरू झाली. मात्र या बागेचे मुख्य गेटही सैनिकांनी बंद केले होते. चारी बाजूनी 10 फूट भिंत होती. अशा परिस्थितीत अनेकांना जीव वाचवण्यासाठी या बागेत बांधलेल्या विहिरीत उड्या घेतल्या. मात्र गोळ्या थांबण्याचे नाव घेत नव्हते आणि काही वेळातच या बागेच्या जमिनीचा रंग लाल झाला होता. या हत्याकांडात लहान मुले आणि महिलांसह 370हून अधिक लोक मारले गेले. या हत्याकांडात 7 आठवड्यांच्या चिमुकलीची हत्या करण्यात आली होती. याशिवाय या बागेत असलेल्या विहिरीतून 100हून अधिक मृतदेह बाहेर काढण्यात आले. हे मृतदेह बहुतेक महिला आणि लहान मुलांचे होते. गोळ्यांपासून वाचण्यासाठी लोकांनी विहिरीत उड्या घेतल्या होत्या, पण तरीही त्यांना आपला जीव वाचवता आला नाही. दुसरीकडे काँग्रेस पक्षाच्या म्हणण्यानुसार या अपघातात सुमारे 1000 लोकांचा मृत्यू झाला आणि 1500हून अधिक लोक जखमी झाले होते. परंतु ब्रिटिश सरकारने केवळ 370 लोकांच्या मृत्यूची पुष्टी केली होती, जेणेकरून त्यांच्या देशाची प्रतिमा जगभर खराब होऊ नये. खरे तर जालियनवाला बाग हत्याकांडाचे मुख्य कारण म्हणजे इंग्रज सरकारने कर्फ्यू लादूनही सुमारे 20,000 पेक्षा जास्त लोक एकाच ठिकाणी जमले. बैसाखीचा सण असल्याने भारतीय एकत्र जमले होते. बैसाखीचा सण
साजरा करण्यासाठी इतर लोक सुवर्ण मंदिरात दर्शनासाठी गेले होते आणि ही जालियनवाला बाग जवळच होती. जालियनवाला बाग येथे शांततापूर्ण सभेचे आयोजनही करण्यात आले होते. पण इंग्रज सरकारला वाटले की सरकारविरुद्ध हा कट आहे, त्यामुळे जालियनवाला हत्याकांड घडले. हीच ती विहीर आहे जिच्यामध्ये त्यांनी आपला जीव वाचवण्यासाठी उड्या घेतल्या. या विहिरीला शहीद कुवा म्हणून ओळखले जाते. महिलांनी आणि लहान मुलांनी गोळ्यांपासून वाचण्यासाठी या विहिरीमध्ये उड्या घेतल्या होत्या. जेव्हा रवींद्रनाथ टागोर यांना जालियनवाला बाग हत्याकांडाची माहिती मिळाली तेव्हा त्यांनी या घटनेबद्दल दुःख व्यक्त करून त्यांची नाईटहूड पदवी परत करण्याचा निर्णय घेतला. टागोरांनी त्यावेळी भारताचे व्हाईसरॉय असलेले लॉर्ड जेम्स फोर्ड यांना पत्र लिहून ही पदवी परत करण्यास सांगितले. टागोर यांना 1915 मध्ये युएसने ही पदवी दिली. या ठिकाणी आजही भिंतींवर जनरल डायर याच्या सैनिकांनी लोकांवर झाडलेल्या गोळ्यांचे निशाण दिसतात. मित्रांनो, या स्पार्कामध्ये फिरण्यासाठी कमीत कमी 2 ते 3 तासाचा वेळ काढून यावा, जेणेकरून तुम्हाला येथे असलेले सर्व लेख वाचता येतील. एकोणीसशे 19 मध्ये जालियनवाला बागेबाबत एक समिती स्थापन करण्यात आली आणि लॉर्ड विल्यम हंटर यांना या समितीचे अध्यक्ष करण्यात आले. हंटर कमिटी नावाची ही समिती जालियनवाला बागेसह देशात घडलेल्या इतर अनेक घटनांची चौकशी करण्यासाठी स्थापन करण्यात आली होती. या समितीत विल्यम हंटर व्यतिरिक्त इतर 7 लोक होते, ज्यामध्ये काही भारतीय देखील होते. या समितीने जालियनवाला बाग हत्याकांडाच्या प्रत्येक पैलूची चौकशी केली आणि डायरने त्यावेळी जालियनवाला भागात जे केले ते योग्य की अयोग्य हे शोधण्याचा प्रयत्न केला. मार्च 1920 रोजी या समितीने आपला अहवाल सार्वजनिक केला आणि हंटर समितीच्या अहवालात डायरचे पाऊल पूर्णपणे चुकीचे असल्याचे म्हटले गेले. हा अहवाल आल्यानंतर 23 मार्च 1920 रोजी डायर दोषी आढळला आणि निवृत्त झाला. जालियनवाला बाग स्मारकाच्या एंट्री गेटच्या
डाव्या हातालाच हुतात्मा उधम सिंग यांचा पुतळा आहे. यांच्याबद्दल थोडी माहिती घेऊ. निवृत्तीनंतर डायर लंडनमध्ये आपले जीवन जगू लागला. पण 13 मार्च 1940 दिवस त्याच्या आयुष्यातील शेवटचा दिवस ठरला. त्याने केलेल्या हत्येचा बदला घेत उधम सिंगने त्याच्यावर कॅक्स्टन हॉलमध्ये गोळ्या झाडल्या. सिंग हे भारतीय स्वातंत्र्य कार्यकर्ते होते आणि असे म्हटले जाते की 13 एप्रिल रोजी डायरने ज्या बागेत गोळीबार केला होता त्या बागेत तेही उपस्थित होते आणि उधम सिंग यांनाही गोळी लागल्याने ते जखमी झाले होते. उधम सिंग यांनी जालियनवाला बागची घटना स्वतःच्या डोळ्यांनी पाहिली होती. या घटनेनंतर उधम सिंग डायरकडून बदला घेण्याची रणनीती बनवण्यात गुंतले होते आणि 1940 मध्ये सिंग यांना त्यांच्या रणनीतीमध्ये यश आले आणि त्यांनी जालियनवाला बागेत मारल्या गेलेल्या लोकांच्या मृत्यूचा बदला घेतला. उधम सिंग यांच्या या पावलाचे अनेक परदेशी वृत्तपत्रांनी कौतुक केले आणि आपल्या देशातील वृत्तपत्र अमृता बाजार पत्रिकाने म्हटले की उधम सिंह यांच्या या कृतीचा आपल्या देशातील सर्वसामान्य जनता आणि क्रांतिकारकांना अभिमान आहे. मात्र या हत्येसाठी उधम सिंह यांना 1940 मध्ये लंडनमध्ये फाशी देण्यात आली. कोर्टासमोर आपली बाजू मांडताना उधम सिंग म्हणाले, आपण डायरला मारले कारण तो त्यास पात्र होता. त्यांनी आमच्या देशातील लोकांचा आत्मा चिरडला होता म्हणून मी त्यांना चिरडले आहे. 21 वर्षापासून मी त्याला मारण्याचा प्रयत्न करत होतो आणि आज मी माझे काम पूर्ण केले आहे. मी मृत्यूला घाबरत नाही. मी माझ्या देशासाठी मरत आहे. उधम सिंग यांच्या या बलिदानाचा आपल्या देशातील प्रत्येक नागरिकाने आदर केला आणि 1952 मध्ये जवाहरलाल नेहरूंनी उधम सिंह यांना हुतात्मा दर्जा दिला. जालियनवाला बागेत मारल्या गेलेल्यांच्या स्मरणात ते स्मारक बांधण्याचा निर्णय घेण्यात 1920 मध्ये ट्रस्टची स्थापना करून ही जागा विकत घेण्यात आली. एकेकाळी जालियनवाला बाग राजा जसवंत सिंग यांच्या वकिलाच्या अधिपत्याखाली होती. त्याचवेळी या जागेवर 1919 साली सुमारे 30 लोकांचा हक्क होता. ही जागा या लोकांकडून 1923 साली सुमारे 5,65,000 रुपयांना विकत घेण्यात आली होती. या ठिकाणी स्मारक बांधण्याची जबाबदारी अमेरिकन वास्तुविशारद बेंजामिन फोल्क यांना देण्यात आली आणि फोल्क यांनी या स्मारकाची रचना केली. 13 एप्रिल 1961 रोजी भारताचे राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद यांच्या हस्ते अनेक नेत्यांच्या उपस्थितीत स्मारकाचे उद्घाटन करण्यात आले.
हे स्मारक बनवण्यासाठी सुमारे 9 लाख रुपये खर्च झाले असून हे स्मारक फ्लेम ऑफ फायर म्हणून ओळखले जाते. जालियनवाला बाग हे आजच्या काळात पर्यटन स्थळ बनले आहे आणि दररोज हजारो लोक या ठिकाणी भेट देतात. 1919च्या घटनेशी संबंधित अनेक आठवणी आजही या ठिकाणी आहेत. या ठिकाणी बांधलेल्या भिंतींवर आजही त्या गोळ्यांच्या खुणा आहेत ज्या डायरच्या आदेशावरून त्यांच्या सैनिकांनी झाडल्या होत्या. याशिवाय या ठिकाणी एक विहीर आहे ज्यामध्ये महिला आणि मुलांनी उडी मारून राज्य होती. आजही या हत्याकांडाची गणना जगातील सर्वात भीषण हत्याकांडामध्ये केली जाते. याच वर्षी म्हणजे 2023 मध्ये या हत्याकांडाला 104 वर्षे पूर्ण झाली आहे. पण तरी या हत्याकांडाचे दुःख 100 वर्षापूर्वी जेवढे होते तेवढेच आहे. या ठिकाणी भेट देताना दरवर्षी 13 एप्रिल रोजी या हत्याकांडात प्राण गमावलेल्या लोकांना श्रद्धांजली अर्पण केली जाते. जालियनवाला बाग स्मारकाला भेट दिल्यानंतर पुढे आम्ही वाघा बॉर्डरकडे निघालो. मित्रांनो, हा व्लॉग मोठा झाल्यामुळे मी वाघा बॉर्डरचा एक सेपरेट व्लॉग बनवला आहे. तो तुम्ही माझ्या नेक्स्ट व्लॉग मध्ये पाहू शकता. मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, वाघा बॉर्डरवर आम्ही खूप सारी धमाल केली आहे. ते तुम्ही माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहू शकता.